गुणलेखक समीर घाणेकर, नितेश जाधव, टेक्निकल अंपायर बाबू अंबार्डे, देवराज सिसोदे. थँक्यू. या स्पर्धेच्या निमित्तानं चिपळूण नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष, माजी बांधकाम सभापती सन्मान्य करामतभाई विटागरी या ठिकाणी उपस्थित आहेत. विभाग प्रमुख सन्मान्य संतोषजी पवार आपलं देखील मनापासून स्वागत. त्याचबरोबर सन्मान्य फैसलबाई पिंपले आपलं देखील मनापासून स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं सामाजिक कार्यकर्ते सन्मान्य शब्बीरभाई सरगुरू या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मनापासून स्वागत. संघर्ष क्रीडा मंडळ चिपळूणच्या वतीनं आदरणीय शब्बीरभाई सरगुरू. थोड्याच वेळात आपण या ठिकाणी क्रीडांगण क्रमांक 3 वर महिला गटातला उपांत्य फेरीचा पुढचा सामना, दुसरा सामना या ठिकाणी चालू करतो. आमच्या हायस्कूलचं टीचर एक प्रो कबड्डीमध्ये हे आहेत ना, काय आहे ना, काय बोलतो सिटीवाले ते कोण आहे पंच, त्यातला एक पंच आहे प्रो कबड्डी लीगमध्ये. तो जातो 1-2-4 महिने सुट्टीवर तेवढे. हो चक्कर हे काय ठेवलंय तुमच्या हॅलो. महिला विभाग सेमीफायनलच्या दुसऱ्या सामन्याकरता पंच पॅनल सरपंच रुपेश कदम, पंच संदेश झगडे, पंच श्रीकांत तोडणकर, गुणलेखक संजय जाधव, सहाय्यक गुणलेखक अंकुश चव्हाण, राजेंद्र चांदिवडे, टेक्निकल अंपायर समीर कालेकर, ऋषिकेश ढगळे. सर्व पंचांनी क्रीडांगण क्रमांक 3चा दावा घेऊन देऊ काय आता होतं ते सिद्ध करावं 1 किलो आणतो. चला, महिला गटातला उपांत्य फेरीचा दुसरा सामना आपण त्या ठिकाणी चालू करतोय. मी विनंती करणार आहे नितीन निरूपम मुंडा कदम, आपण आपल्या समोर आजच्या स्पर्धेच्या निमित्तानं संघर्षाच्या असणाऱ्या माजी महिला खेळाडू ज्यांनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती आपल्या चिपळूणचं नाव मोठं केलं, त्या सर्व खेळाडूंना या ठिकाणी आपण क्रीडांगण क्रमांक 3च्या दिशेने आपण घेऊन जाऊया. डॉक्टर मिनल ओक, राधिका पात्रे, कल्पना निमकर आणि आदिती देशपांडे आपण क्रीडांगण क्रमांक 3च्या दिशेने जाऊया. उपांत्य फेरीची दुसरी लढत त्या ठिकाणी चालू होते. ओळख परेडसाठी सर्व मान्यवर महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या.
तर क्रीडांगण क्रमांक 1 च्या दिशेने आपण या ठिकाणी जातोय. या ठिकाणी उपस्थित नुकतंच ज्यांचं आगमन झालेलं आहे ते सन्माननीय करामतभाई विठागरी, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व सन्मान्य प्रशांतजी यादव, आदरणीय बाबूसाहेब तांबे, सन्मान्य भाऊ कंडरे, सर्व अतिथींना आपण या ठिकाणी क्रीडांगण क्रमांक 1 च्या दिशेने बाळाकदम आपण घेऊन जाऊया. चला चला साहेब, बारामती अॅग्रोच्या माध्यमातून आपलं विशेष सहकार्य या स्पर्धेसाठी बिलालभाई पालकर. बिलालभाई सरगुरु साहेब, चला क्रीडांगण क्रमांक 1 च्या दिशेने. रुपयाची क्रीडांगण क्रमांक 1, मॅचचा उल्लेख करा. क्रीडांगण क्रमांक 1 संगमेश्वर अ आणि खेड ब, बरोबर. ओके. या ठिकाणी ओळख परेड करण्यासाठी येताना आपले सगळे मान्यवर अतिथीगण आदरणीय प्रशांतजी यादव साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय नेते, प्रतिष्ठित उद्योजक, माशी स्टील कॅन्ड मिल प्रोडक्ट्स चेअरमन आदरणीय मंगेश रूप बाबूशेठ तांबे, चिपळूणचे कलाकार आणि आमचे भाऊ कंडर साहेब यांच्या प्रमुख उपस्थित आपण या ठिकाणी ओळख परेड करताना सन्मान्य सुरेशजी मुंडेकर साहेब, बारामती अॅग्रोचे सन्मान्य संचालक, दुसरा संघ आपण या ठिकाणी पाहतोय. खेळच असणारा चमू आहे या ठिकाणी आपण पाहताना. संगमेश्वर आणि खेड यांच्या दरम्यानची लढत या ठिकाणी होते. दोन्ही संघाचे संघ नाही, आपण नाणेफेकीसाठी गेले. दोन्ही संघाचे संघ नाही. संजय आपला संघ नाही पुढे पाठवला, संजय देवकर कॅप्टन. सन्मान्य मंगेश रूप बाबूशेठ तांबे यांच्या शुभ हस्ते आदरणीय प्रशांतजी यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण या ठिकाणी नाणेफेक करताना क्रीडांगण क्रमांक 1 च्या दिशेने. या स्पर्धेच्या निमित्तानं खेळणाऱ्या सर्व खेळाडूंना आणि त्यांच्या व्यवस्थापकांना विनंती आहे, उद्याच्या सायंकाळच्या सत्रातली असणारी कुपन्स आपण या ठिकाणी कलेक्ट करूया. प्लीज कॉपरेट करा. त्या ठिकाणी महिला विभागात उपाध्याय फेरीच्या दुसऱ्या सामन्यासाठी ओळख परेड करताना संघर्षाच्या सगळ्या सिनियर्स आपण पाहतोय. डॉक्टर मीना लोक, त्याचबरोबर माजी नगरसेविका अदिती देशपांडे, चिपळूण अर्बन बँकेच्या माजी चेअरमन सौ राधिका पात्रे आणि सौ कल्पना निमकर. त्यांच्या समवेत संघर्षाचे सन्मान्य सचिव राष्ट्रीय पंच नितीन उर्फ मुन्ना कदम. सन्मान्य प्रांतसाहेबांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. मनापासून स्वागत साहेब आपलं. संघर्ष क्रीडा मंडळाची असणारी ही मानाची स्पर्धा आणि त्या स्पर्धेत एक प्रशासकीय यंत्रणेतलं एक महत्त्वाचं नाव म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मनापासून स्वागत आपलं. सन्मान्य लोकरे साहेब.
सर्व अतिथीगणांच्या साक्षीने आपण या स्पर्धेच्या महत्त्वाच्या क्षणांकडे आपण जातोय. अत्यंत लक्षवेधी अशा लढती तिन्ही क्रीडांगणावरती आपण चालू आहे. चार नंबर तशी दिसते ना. सर्व अतिथीगणांच्या साक्षीने आपण या स्पर्धेचा आस्वाद घेताना चिपळूणमधलं एक प्रशासकीय मी या स्पर्धेच्या निमित्तानं सन्मानपूर्वक आमंत्रित करतो संघर्ष क्रीडा मंडळाचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय सचिनभाई कदम आपण आपल्या शुभ हस्ते सन्मान्य प्रांतसाहेबांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. संघर्ष क्रीडा मंडळ चिपळूण आयोजित 71वी रत्नागिरी जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धा पुरुष आणि महिला गट दुसऱ्या सायंकाळचं असणारं सेशन या ठिकाणी सुरू आहे. या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी सन्माननीय प्रांत आदरणीय अकाजी लिगाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. चिपळूणच्या प्रशासकीय यंत्रणेतलं एक महत्त्वाचं नाव, अडचणीच्या काळात चिपळूण वासियांच्या मदतीला नेहमी धावून जाणार असणारा अधिकारी म्हणून लिगाडे साहेबांकडे आपण पाहतो. आणि आज या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आदरणीय लिगाडे साहेब या संघर्षाच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित आहेत. मनापासून स्वागत आहे. एक महत्त्वाची मानाची स्पर्धा आपल्या संघर्षाची जी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं आणि चिपळूण तालुका कबड्डी असोसिएशनच्या विशेष सहकार्यानं आयोजित केलेली 71वी जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा 2026. मी महादेव उर्फ बाळा कदम यांना विनंती करतो या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे चिपळूण नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माजी बांधकाम सभापती सन्माननीय करावतभाई मिठागरी यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. संघर्षाच्या वतीनं हा सन्मान करतायत महादेव उर्फ बाळा कदम. चिपळूण नगरपालिकेचे एक माजी उपनगराध्यक्ष दुसऱ्या माजी उपनगराध्यक्षाचा सन्मान करताना माजी उपनगराध्यक्ष आणि संघर्षाचे सन्मान्य पदाधिकारी महादेव उर्फ बाळा कदम सन्मानित करतायत माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय करमतभाई बेटकर यांना. हॅलो, संघनायक संघ व्यवस्थापक आपण या सूचनेकडे लक्ष द्यायचंय. साखी गटातील एक अंतिम सामना या ठिकाणी होईल. दापोली प विरुद्ध संगमेश्वर प. यानंतर साखी फेरीतील सामने संपतील. बाद फेरीचे सामने आज या ठिकाणी चारही सामने बाद फेरीचे आजच खेळवले जातील. महिलांचा सेमीफायनलचा दुसरा सामना चिपळूण अ विरुद्ध खेड अ हा सामना संपल्यानंतर महिलांचे सामने या ठिकाणी संपतील. उद्या अंतिम सामन्यापूर्वी आजच्या सेमीफायनलमधील दोन्ही पराभूत संघांमध्ये तिसऱ्या लढतीसाठी सामना खेळवण्यात जाईल आणि त्यानंतर महिलांचा अंतिम सामना होईल. पुरुषांचे दोन्ही सेमीफायनलचे सामने हे उद्याच्या सत्रात अंतिम दिवशी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी खेळवण्यात येतील. संघर्ष क्रीडा चिपळूण यांनी आयोजित केलेल्या 71व्या रत्नागिरी जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेसाठी सेमीफायनलच्या पुरुषांच्या दोन्ही सामन्यांचा व अंतिम सामना, महिलांचा तृतीय क्रमांकाचा सामना व अंतिम सामना उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये खेळवण्यात येईल. तिन्ही
क्रीडांगणावरती अत्यंत लक्षवेधी अशा लढती आपण या ठिकाणी अनुभवत असताना विद्युत प्रकाश ज्योतातल्या देखण्या स्पर्धेचे आपण आयोजक यजमान अर्थात संघर्ष चिपळूण आणि तमाम चिपळूणवासी या स्पर्धेचा असणारा आस्वाद घेतात. स्वर्गीय अण्णासाहेब खेडेकर क्रीडा संकुलामध्ये एक लक्षवेधी अशी स्पर्धा, महाराष्ट्रातली डोळ्याचं पारडं फेडणारी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होताना क्रीडांगण क्रमांक 1 TWC इन्फ्रास्ट्रक्चर, क्रीडांगण क्रमांक 2 गांधी हुंडा आणि क्रीडांगण क्रमांक 3 बारामती ॲग्रो, त्यामध्ये 6 संघांच्या दरम्यान कबड्डीचा असणारा द्वंद्व या ठिकाणी आपण पाहतोय. सारा शिंदे येथे क्रीडांगण क्रमांक 3 वर एक महाराष्ट्राची गुढी खेळाडू म्हणून निश्चित स्वरूपात ब्राईट फ्युचर आहे सारा शिंदे, त्या ठिकाणी आक्रमण चढवते. मी सन्मानपूर्वक विनंती करतो संघनायक, संघ व्यवस्थापक या स्पर्धेच्या आजच्या दुसऱ्या दिवशी खेळणाऱ्या सर्व संघांना, ज्यांच्या आजच्या सत्रातले सामने संपलेले असेल अशा सर्व संघनायक आणि संघ व्यवस्थापक यांच्यासाठी महत्त्वाची सूचना, आपण भोजन कक्षाच्या दिशेनं जाऊया. आमचे स्वयंसेवक आपल्या प्रतीक्षेत आहेत. चित्रमंगल कार्यालय नव्या बहिरीच्या मंदिराजवळ आपल्या भोजनाची व्यवस्था सर्व संघांची केलेली आहे, त्या ठिकाणी आपण भोजन कक्षात जाऊया. त्याचबरोबर ज्यांनी अद्यापर्यंत जे कुपन्स घेतलेले नाही आहेत, फक्त 5 मिनिटाचा वेळ आहे. उद्याच्या दिवसाची असणारी कुपन्स नयनदादा साडविलकर यांच्याकडे आजच आपण फक्त 5 मिनिटात मिळतील, नंतर आपल्याला कुपन्स मिळणार नाहीत. रिस्ट्रिक्शन्स असतात, डिसिप्लिन असतं आणि हीच संघर्षाची स्पेशालिटी आहे. ज्यांची कुपन्स राहिलेत उद्याची ती फक्त 5 मिनिटात आपण कलेक्ट करा, नंतर कुपन काउंटर बंद होतं. चिपळूण अर्बन बँकेचे सन्माननीय संचालक सन्माननीय समीरजी जानवलकर, मनापासून स्वागत. आपलं नाम फाउंडेशनच्या माध्यमातून अत्यंत भरीव स्वरूपाचं असणारं कार्य आपण चिपळूणमध्ये केलेलं आहे. सन्माननीय समीरजी जानवलकर, मनापासून स्वागत. पुढचा सन्मान आपण करूया. चिपळूण अर्बन बँकेचे संचालक आणि नाम फाउंडेशनचे आदरणीय समीरजी जानवलकर यांना या ठिकाणी आपण सन्मानित करतोय. सन्माननीय समीरजी जानवलकर सन्मानित करतील. आदरणीय विकास उर्फ भाऊ पवार, विकास उर्फ भाऊ पवार आपण हा सन्मान करा. त्यांच्या समोर नितीन उर्फ पुन्हा करा सन्मान करतायत समीर जानवलकर, संचालक चिपळूण अर्बन बँक आणि नाम फाउंडेशन चिपळूण. या स्पर्धेच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी कार्याध्यक्ष स्वर्गीय नाना मयेकर यांचे सुपुत्र सन्माननीय रोहितजी मयेकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
मालगुण एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान संचालक आदरणीय रोहितजी माईकर यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. मी विनंती करतो आदरणीय आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आदरणीय विश्वासरूप भाऊ कंटर साहेब आपण आपले शुभ असते आपण रोहितजींना या ठिकाणी आपण सन्मानित करतो. त्याचबरोबर ऋषिकेशजी माईकर आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावरती यावं. भाऊ पवार आपण त्यांना सन्मानपूर्वक व्यासपीठावरती घेऊन या. सन्माननीय रोहितजी माईकर संचालक मालगुण एज्युकेशन सोसायटी स्वर्गीय नानांचे असणारे सुपुत्र या ठिकाणी उपस्थित आहेत. मनापासून स्वागत आपलं. ऋषिकेशजी माईकर आपलं देखील मनापासून स्वागत या स्पर्धेच्या निमित्तानं. आता उगले गेले तर वरती लावायला जातो तुला ध्यानात तुम्ही कबड्डीसाठी मोठं योगदान देणारा माईकर कुटुंबाचे नानांचे दुसरे सुपुत्र ऋषी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील आपण सन्मानित करूया. नितीन उर्फ मुन्ना कदम साहेब आपणास विनंती आहे की आपण ऋषी माईकर यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. संघर्षाची मानाची स्पर्धा आणि या स्पर्धेत प्रत्येकाचा सन्मान करणे ही संघर्षाची असणारी परंपरा आहे आणि त्यानुसार आपण या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी विशेष सन्मान आपण सगळ्यांचे करताना या स्पर्धेच्या निमित्तानं खास रत्नागिरीहून उपस्थित असणारे आदरणीय प्रसादजी वाडकर एक कबड्डीसाठी एक दर्जेदार असे खेळाडू म्हणून ज्यांची ख्याती आहे. मी रोहित गमरे यांना विनंती करतो की आपण पुढचा सन्मान करूया. आई कालिका क्रीडा मंडळ मिरजोळेचे गुणवान खेळाडू प्रसाद वाडकर रत्नागिरी यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. प्रसाद वाडकर आपणास विनंती आपण व्यासपीठावरती यावं. रोहित गमरे आपल्या शुभास्ते सन्मान आपण करूया. रोहित गमरे संघर्षाची मानाची स्पर्धा आलेल्या मान्यवरांचे सन्मान करणं ही आपली संघर्षाची परंपरा आहे. एक प्रतिष्ठेची स्पर्धा डोळ्याचं पारणं फेडणारी स्पर्धा. असेल बाहेर जातात मला एक मिनिट नाही केलं काय नाही त्या हिंट केलं तिथं आता कपडा ठेवलं ना तिथं मारला नाही त्याला आता त्याला मारला त्याला कॅमेरा लावला
थँक्यू मित्रा. मुळे आपण क्रीडागण क्रमांक 3च्या दिशेनं खेड अ आणि चिपळूण यांच्या दरम्यानची असलेली लढत त्या ठिकाणी आपण पाहतोय. उपांत्य फेरीचा असणारा हा दुसरा सामना आहे महिला गटाचा. सारा शिंदे चढाईसाठी क्रीडागण क्रमांक 3 वर आपण पाहतोय. महिला गटातला उपांत्य फेरीची दुसरी लढत आहे. या ठिकाणी आपण पाहता एक गुणवान अशी खेळाडू नवोदित सितारा आपल्या कोकणातला साराच्या रूपानं गत वर्षी देखील रत्नागिरी जिल्हा गाजवला, महाराष्ट्र गाजवलं. ही गुणवान खेळाडू आहे. केवढा झालाय केवढा तो ते कोल्हापूरला गेला तर असं झालं नसतं. तिन्ही क्रीडांगणावरती अत्यंत लक्षवेधी अशी लढती आपण पाहताना क्रीडांगण क्रमांक 1 वर संगमेश्वर अ आणि खेड ब, 2 वर रत्नागिरी अ आणि संगमेश्वर ब. हॅलो, संगनायक संघ व्यवस्थापक साखळी फेरीतील अंतिम सामना या ठिकाणी खेळतील. दापोली ब विरुद्ध संगमेश्वर ब. संगनायक संघ व्यवस्थापक दापोली ब वर्सेस संगमेश्वर ब. दोन्ही संघांना पहिला पुकार. सामाजिक कार्यकर्ते सन्मान्य प्रमोद शेठ गांगड आपल्यास विनंती आपण व्यासपीठावरती यावं. सन्मान्य प्रमोदजी गांगड. संघ व्यवस्थापक संगमेश्वर ब अमरीश सर प्लीज इकडे. केला काय जड आहे रेड केवढा आहे उंच बदल एवढा आहे त्याला हात क्रीडागण क्रमांक 3 वर एक मोठी आघाडी जरूर आहे खेळची. सदरील सिद्धीचा असणारा मोठा संघ आहे अर्थात खेळ. प्रत्युत्तर काढायचा प्रयत्न असेल सारा शिंदेच्या चिपळूण संघाचा. महिला गटातली एक लक्षवेधी लढत क्रीडांगण क्रमांक 3 उपांत्य फेरीची दुसरी लढत आहे. सर्व या क्रीडा संकुलामध्ये असणाऱ्या आमच्या महिला क्रीडा रसिकांना विनंती आहे. क्रीडांगण क्रमांक 3च्या उजव्या बाजूला असणारं जे संपूर्ण कंपार्टमेंट आहे आम्ही आम्हाला महिला क्रीडा रसिकांसाठी आणि महिला खेळाडूंसाठी आरक्षित ठेवलं. त्या ठिकाणी आपण आसनस्थ होऊ शकता आणि या स्पर्धेच्या सुवर्ण क्षणांचे आपण साक्षीदार होऊ शकता. प्लीज आपणास विनंती आहे की आपण त्या ठिकाणी आपण आसनस्थ व्हा. क्रीडांगण क्रमांक 2 वर रत्नागिरी अ आणि संगमेश्वर यांच्या दरम्यानची लढत त्या ठिकाणी आपण पाहतोय. एक लक्षवेधी अशी लढत जरूर असताना एक चुरशीची लढत आपण पाहतोय दोन्ही संघांच्या दरम्यान. पाठी
या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सामाजिक कार्यकर्ते आणि चिपळूण वैश्य समाजाचे सन्माननीय उपाध्यक्ष आदरणीय प्रमोद शेठ गांगण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संघर्ष क्रीडा मंडळाचे सन्माननीय सेक्रेटरी आदरणीय नितीन उर्फ गुंडा कदम यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभास्ते मान्य प्रमोदजी गांगण यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. सन्मान्य प्रमोदजी गांगण. संघर्षाचे आमचे माजी खेळाडू आणि आज व्यावसायिक क्षेत्रातलं एक महत्त्वाचं नाव प्रमोद शेठ गांगण यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत. अंगत बोलत आहे हात नाही लागत दमून हल्ली नाही. या स्पर्धेच्या निमित्तानं संघर्ष क्रीडा मंडळाच्या या स्पर्धेला या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी फक्त तिन्ही क्रीडांगणावर अत्यंत लक्षवेधी अशा लढती या ठिकाणी सुरू आहेत. प्रयत्न दमदार होताना या ठिकाणी आपण पाहतोय कृषी करण्याचा प्रयत्न जोरदार आहे. पंच अत्यंत चाणाक्ष आहे. रत्नागिरी जिल्ह्यातली सुपरहिट जोडी आहे पंचांची. क्रीडांगण क्रमांक 1 वर आपण पाहतोय सूरज आणि प्रशांत. आज दुसरा दिवस या स्पर्धेतला, दुसरी रात्र आपण पाहतोय. एक तेजोमयी असा खेळ या संपूर्ण स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहताना रत्नागिरी जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातले असणारे दिग्गज संघ एकमेकांसमोर भिडत आहेत, प्रयत्नांची पराकाष्ठा करतात आणि त्यातूनच उद्याच्या दिवशी जे एकूण उपांत्य फेरीचे पुरुष विभागातले 2 आणि अंतिम फेरीचा असणारा मेगा फायनल आपण पाहणार. महिला गटातल्या दोन्ही सेमीफायनल्स आज संपत आहेत. उपांत्य फेरीचे दोन्ही सामने संपत आहेत. फक्त अंतिम फेरीचा सामना अर्थात मेगा फायनल महिला गट उद्या या ठिकाणी असणार आहे. आपापल्या गटातील मातबर संघात नमवत हे स्पर्धेतले असणारे अंतिम क्षणापर्यंत जाणारे जे संघ आहेत अर्थात क्वार्टर फायनल, सेमीफायनल आणि फायनल खऱ्या अर्थानं लक्षवेधी असतात आणि त्याच्यातूनच आपल्याला माहिती आहे की ज्यांचा परफॉर्मन्स उजवा असतो. निवड समितीच्या नजरा या खेळाडूंच्या खेळा सर्वांग सुंदर खेळानं टिपल्या जातात आणि त्यातूनच रत्नागिरी जिल्ह्याचा पुरुष आणि महिला गटाचा असणारा जो संघ निवडला जातो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा आहे. पुढची राज्य अजिंक्यपद स्पर्धा पुणे येथे संपन्न होते. फक्त डेट्स डिक्लेअर होणं बाकी आहे. त्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेसाठी रत्नागिरी जिल्ह्याचा पुरुष आणि महिला गटाचा असणारा संघ हा निवडला जाईल उशीर आलेल्या क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाची प्रतिष्ठेची जी शिवशाही स्पर्धा ही 22 ते 26 फेब्रुवारी या दरम्यान ठाणे येथे संपन्न होते आणि या स्पर्धेसाठी देखील हे दोन्ही पुरुष आणि महिला गटाचे असणारे संघ आहेत हे ठाणे येथे खेळणार आहेत क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी. ही सन्मानपूर्वक विनंती करतो. या स्पर्धेच्या निमित्तानं क्रीडांगण क्रमांक 3 वरची लढत या ठिकाणी संपते. चिपळूण आणि खेडच्या दरम्यान एक मोठी फाईट या ठिकाणी आपण जरूर होण्याचा प्रयत्न आपण पाहिला. मात्र
समरील बोरडकर, सायली तस्लीम यांचा सर्वांग सुंदर खेळ आपण त्यात पाहिला आणि त्यात खेडनं चिपळूणवरती मात केले आणि या स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी पात्र होतोय खेडचा संघ. विजय संघाचा मनपूर्वक अभिनंदन. महिला विभाग तर साराच्या संघानं देखील एक चांगला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल चिपळूणच्या महिला संघाचं देखील आपण अभिनंदन करूया. बडे आहेत माहिती आहे? क्रीडांगण क्रमांक 2 वर चालू असलेला सामना रत्नागिरी आणि संगमेश्वर ब यांच्या दरम्यान आपण ती लढत पाहतो. सर्व खेळाडूंना आणि त्यांच्या व्यवस्थापकांना प्रशिक्षकांना महत्त्वाची सूचना, जर आजच्या सत्रातले असणारे सामने आपण जर संपले असतील तर कृपया आपण भोजन कक्षाकडे जावी. आमचे स्वयंसेवक आपल्या प्रतीक्षेत आहेत. सर्व खेळाडूंच्या भोजनाची व्यवस्था कालप्रमाणेच पुन्हा एकदा चितळे मंगल कार्यालय नव्या बहिरीच्या मंदिराजवळ केलेली आहे. सोळजाई देवरू शिलजाई का काहीतरी आहे. हे सगळे इथं उभे नाही. एक चुरशीचा सामना आपण पाहतोय संगमेश्वर आणि रत्नागिरी यांच्या दरम्यान क्रीडांगण क्रमांक 2 वर संपत पर्यंत नाव वेद पाटीलचे आक्रमण या ठिकाणी होताना रत्नागिरी संघाकडून येस आता असं डायरेक्ट आहे.